डिजिटल स्वाध्याय. स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय विज्ञान, पाठ 5वा, अन्नपदार्थांची सुरक्षा. प्रश्न पहिला. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. दिलेले पर्याय: किरणीयन, निर्जलीकरण, पाश्चरीकरण, नैसर्गिक परिरक्षक, रासायनिक परिरक्षक. अ. शेतातील धान्य प्रखर सूर्यप्रकाशात सुकवणे याला निर्जलीकरण असे म्हणतात. आ. दूध व तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापून ताबडतोब थंड करतात. अन्नपदार्थांच्या परिरक्षणाच्या या पद्धतीला पाश्चरीकरण असे म्हणतात. ई. मीठ हे नैसर्गिक परिरक्षक आहे. ई. व्हिनेगर हे रासायनिक परिरक्षक आहे. प्रश्न दुसरा. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. आ. दुधाचे पाश्चरीकरण कसे करतात? पाश्चरीकरण पद्धतीने दूध 80°C तापमानापर्यंत 15 मिनिटे तापवले जाते. नंतर ताबडतोब ते थंड केले जाते. यामुळे दुधातील सूक्ष्मजीवांचा नाश होऊन दूध दीर्घकाळ टिकते. आ. भेसळयुक्त अन्नपदार्थ का खाऊ नयेत? भेसळयुक्त अन्नामुळे खाणाऱ्याच्या आरोग्याला धोका पोहोचतो. अन्नातील वेगवेगळ्या भेसळींचे परिणाम शरीरावर होतात. पोटाचे आजार किंवा विषबाधा होऊ शकते. दीर्घकाळपर्यंत भेसळयुक्त अन्न खाल्ल्याने शरीरातील महत्त्वाच्या अवयवांच्या कार्यावर विपरीत परिणाम होतात. तसेच कॅन्सरसारखे दुर्धर रोग होण्याचा धोका संभवतो. ई. घरामधील अन्न सुरक्षित राहण्यासाठी तुमचे आईबाबा काय काळजी घेतात? घरामधील अन्न सुरक्षित राहण्यासाठी माझे आईबाबा अन्नपदार्थ थंड ठिकाणी ठेवतात. अन्न वाळवून, सुकवून, उकळून किंवा हवाबंद डब्यात ठेवतात. यामुळे अन्नपदार्थात सूक्ष्मजीवांची वाढ होत नाही, ते खराब होत नाही, म्हणजेच अन्न सुरक्षित राहते. ई. अन्न बिघाड कसा होतो? अन्न बिघाड करणारे विविध घटक कोणते? अन्नाचा बिघाड अतिशय सहजरित्या होतो. शेतापासून ते ग्राहकापर्यंत अन्न वाहतूक करतानाच अन्नपदार्थांना इजा पोहोचू शकते. अयोग्य हाताळणी, अयोग्य साठवण, अयोग्य वाहतूक इत्यादींमुळे अन्न खराब होते. काही नाशिवंत अन्नपदार्थ लवकर खराब होतात. दूध, मांस इत्यादी आम्ल किंवा आम्लारीयुक्त असतात. त्यांच्यात अंतस्थ बदल होत असतात. रासायनिक प्रक्रिया होऊन अन्नपदार्थ बिघडतात. काही अन्नपदार्थांचा धातूशी संपर्क झाल्यास अशा प्रक्रिया होतात. हवा, पाणी, जमीन यामधील सूक्ष्मजीव किंवा परिसरातले कीटक अन्नामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे अन्न बिघाड होतो. उ. अन्न टिकवण्याच्या कोणत्या पद्धतींचा वापर तुम्ही कराल? अन्न टिकवण्याच्या खालील पद्धतींचा वापर आम्ही करू. वाळवणे, थंड करणे, हवाबंद डब्यात ठेवणे, खारवणे. प्रश्न तिसरा. काय करावे बरे? अ. बाजारात अनेक मिठाईवाले उघड्यावर मिठाईची विक्री करतात. उघड्यावर ठेवलेली मिठाई कधीही खाऊ नये, त्यावर माशा बसलेल्या असतात. असे अन्न दूषित असते व त्यामुळे पोटाचे आजार होऊ शकतात. अन्न सुरक्षितता आणि मानांकने कायदा 2006 अनुसार अशा दूषित अन्न विक्रेत्यांवर कारवाई करता येते. त्यासाठी नजीकच्या नगरपालिका कार्यालयात तक्रार करावी.
इतर ग्राहकांना अशी दूषित मिठाई घेण्यापासून परावृत्त करावे. आ. पाणीपुरी विक्रेता अस्वच्छ हातानेच पाणीपुरी बनवत आहे. अस्वच्छ हाताने पाणीपुरी बनवणाऱ्या पाणीपुरी विक्रेत्याला जागरूक करावे. अस्वच्छतेमुळे कोणते विकार होतील याची जाणीव त्याला करून द्यावी. आपण स्वतः अशा ठिकाणी पाणीपुरी खाणे टाळावे. ई. बाजारातून भरपूर भाजीपाला, फळे विकत आणली आहेत. बाजारातून भाजीपाला व फळे आणल्यावर ती स्वच्छ करावीत, व्यवस्थित धुवून कोरडी करावी. त्यानंतर ती रेफ्रिजरेटरच्या भाजी ठेवायच्या कप्प्यात सुरक्षित ठेवावी. फ्रीज नसेल तर टोपलीत किंवा कापडी पिशवीत भाजीपाला, फळे नीट झाकून ठेवावीत. ई. उंदीर, झुरळ, पाल यांपासून अन्नपदार्थांचे रक्षण करायचे आहे. अन्नपदार्थ नीट झाकून ठेवावेत. जिथे उंदीर व झुरळे फिरकणार नाहीत अशी उंचावरील जागा निवडावी. फडताळात किंवा रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्यास अन्नपदार्थ सुरक्षित राहतील. प्रश्न 4. आमच्यातील वेगळा कोण ते शोधा. अ. मीठ, व्हिनेगर, सायट्रिक आम्ल, सोडियम बेन्झोएट. वेगळा घटक मीठ. कारण मीठ हे नैसर्गिक परिरक्षक आहे, तर व्हिनेगर, सायट्रिक आम्ल, सोडियम बेन्झोएट हे रासायनिक परिरक्षक आहेत. आ. लाखीची डाळ, विटांची भुकटी, मेटॅनिल येलो, हळद पावडर. वेगळा घटक हळद पावडर. कारण हळद पावडर हा पदार्थ आहे, तर लाखीची डाळ, विटांची भुकटी, मेटॅनिल येलो हे पदार्थ भेसळ तयार करण्यासाठी उपयोगात येणारे पदार्थ आहेत. ई. केळी, सफरचंद, पेरू, बदाम. वेगळा घटक बदाम. कारण बदाम हे दीर्घकाळ टिकणारे फळ आहे, तर केळी, सफरचंद, पेरू हे लवकरच खराब होणारी फळे आहेत. ई. साठवणे, गोठवणे, निवळणे, सुकवणे. वेगळा घटक साठवणे. कारण अन्न साठवत असताना गोठवणे, निवळणे, सुकवणे या अन्न टिकवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. प्रश्न 5. खालील तक्ता पूर्ण करा. क्रमांक. पदार्थ भेसळ. क्रमांक 1. पदार्थ हळद पावडर, भेसळ मेटॅनिल येलो. क्रमांक 2. पदार्थ मिरी, भेसळ पपईच्या बिया. क्रमांक 3. पदार्थ रवा, भेसळ लोहकीस. क्रमांक 4. पदार्थ मध, भेसळ गुळाचे पाणी. प्रश्न 6. असे का घडते ते लिहून त्यावर काय उपाय करता येतील ते सांगा. अ. गुणात्मक अन्न नासाडी होत आहे. अन्नाच्या गुणात किंवा दर्जात नाश होऊन घट होणे म्हणजेच अन्नाची गुणात्मक नासाडी होणे. पुढील कारणांनी अन्नाची गुणात्मक नासाडी होते. अन्न सुरक्षेच्या चुकीच्या पद्धती वापरून अन्न रक्षण करणे. परिरक्षकांचा प्रमाणाबाहेर म्हणजेच अतिरेकी वापर करणे. चुकीच्या स्वयंपाक पद्धती जसे अन्न अति शिजवणे, भाज्या चिरून नंतर धुणे. अन्न तयार होऊन ते ग्राहकापर्यंत पोहोचण्यास लागणाऱ्या वेळेचा अंदाज चुकणे. द्राक्षे, आंबे अशा नाशवंत फळांची अयोग्य हाताळणी करणे. उपाय.
ज्या कारणांनी अशी गुणात्मक अन्न नासाडी होते ती कारणे प्रथम शोधून काढावीत. जर स्वयंपाकघरात चुकीच्या पद्धतीने अन्न शिजवणे किंवा अन्नाची साठवणूक होत असेल तर ती थांबवली पाहिजे. बाजारातून फळे, भाज्या आणताना त्यांची हाताळणी सुयोग्यरित्या केली पाहिजे. शिजवलेला भात कच्चा लागत आहे. कारण भात शिजवताना त्यामध्ये पुरेसे पाणी टाकले नसेल किंवा तो पूर्णतः शिजला नसेल. उपाय: अशा भाताला पुन्हा वाफ द्यावी, पाणी टाकून परत शिजवावे. बाजारातून आणलेला गहू थोडा ओलसर आहे. कारण बाजारातून आणलेला गहू योग्य पद्धतीत साठवलेला नसला की तो दमट आणि ओलसर होऊ शकतो. पावसाळी वातावरणात असे बऱ्याच वेळा होऊ शकते. आपण बाजारातून आणताना देखील त्याला ओल लागलेली असू शकते. उपाय: गहू उन्हात वाळत घालावा. अशा प्रकारे 3-4 वेळा उन्हात वाळवल्यावर कोरड्या, हवाबंद डब्यात भरून ठेवावा. दह्याची चव आंबट किंवा कडवट लागत आहे. कारण दही विरजवताना लावलेले विरजण खराब झाले असेल तर दही आंबट किंवा कडवट लागते. जास्त दिवस उलटून गेले असतील तरी असे दही आंबट किंवा कडवट लागते. दह्याची साठवण योग्य त्या तापमानाला व्यवस्थित केली नसेल तरी दही खराब होते. उपाय: कडवट दही फेकून द्यावे लागते. आंबट दही ताक करून किंवा साखर घालून वापरावे. खूप वेळापूर्वी कापलेले फळ काळे पडले आहे. कारण कापलेल्या फळात रासायनिक प्रक्रिया चालू होतात आणि त्यामुळे ते फळ काळे पडते. उपाय: कापल्याबरोबर लगेच अशी फळे बंद डब्यात झाकून ठेवावीत. त्या फोडींना हलकासा मिठाचा किंवा साखरेचा थर लावल्यास फळ काळे पडण्याचे प्रमाण कमी होते. प्रश्न 7वा. कारणे लिहा. 1. 5 अंश सेल्सिअस तापमानाला अन्नपदार्थ सुरक्षित राहतात. थंड तापमानात जैविक प्रक्रिया होत नाहीत. जीवाणू, बुरशी असे उपद्रवी सूक्ष्मजीव अन्नावर परिणाम करू शकत नाहीत, म्हणून अन्नपदार्थ 5 अंश सेल्सिअस तापमानाला सुरक्षित राहतात. 2. सध्या मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात. बुफे पद्धतीत आपल्याला हवे तितकेच जेवण प्लेटमध्ये घ्यायचे असते. अन्नाचा अपव्यय होऊ नये म्हणून ही पद्धत सुरू करण्यात आली असावी. पारंपरिक पंक्तीच्या भोजनात आग्रह करून अन्नाची नासाडी केली जाते, म्हणून सध्या मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात. इयत्ता 5वी ते 10वी कोणत्याही विषयाचा कोणताही स्वाध्याय पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये डिजिटल स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा.